पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शपथ घेऊन 30 जूनला 1 वर्ष पूर्ण होत आहे। शिंदे सरकारच्या या वर्षपूर्तीबद्दल विचारलं असता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या। यावेळी शिक्षण मंत्री केसरकर भावुक झालेले पाहायला मिळाले। अतिशय उत्कृष्ट कामगिरी ही गेल्या वर्षभरामध्ये आमच्या सरकारने केलेली आहे आणि जी वचनं शेतकऱ्यांना दिली ती पूर्ण केलेली आहेत। NDRFच्या दुप्पट दराने शेतकऱ्यांना कॉम्पन्सेशन दिलेलं आहे। सातत्याने पावसामुळे होणाऱ्या हानीची आतापर्यंत कुठल्याही सरकारने पैसे दिलेले नव्हते, ते सुद्धा दिलेले आहेत। असंख्य गोष्टी सांगता येतात। अगदी कालचाच निर्णय म्हटला तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला इन्शुरन्सचं कव्हर दिलेलं आहे आणि 5 लाख रुपयापर्यंतचा इन्शुरन्सचा विमा हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचा काढलेला आहे। अशा तऱ्हेने काम करणारं सरकार की जे काम त्या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर एक गती देण्यात आली आणि आपण बघा की मेट्रोचं काम असेल, ट्रान्स हार्बर लिंकचं काम असेल, प्रत्येक कामाला या ठिकाणी गती देण्यात आलेली आहे आणि समाजाच्या प्रत्येक अंगासाठी काहीतरी करण्याचा निश्चय ह्या सरकारचा आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ज्या आपल्याकडचा भटका समाज असतो, ज्याच्यामध्ये धनगर समाज आहे, त्याला मोठा निधी हा त्या कॉर्पोरेशनला देण्यात आलेला आहे आणि अशाच तऱ्हेने प्रत्येक क्षेत्र, तुम्ही एक क्षेत्र मला असं दाखवा की ज्या ठिकाणी कामगिरी केलेली नाही आहे। महाराष्ट्रातल्या जवळजवळ 4 कोटीच्या आसपास 3.5 कोटीच्या आसपास स्त्रियांची तपासणी झाली आहे। आता मुलांची तपासणी चालू आहे। काल वारकऱ्यांची तपासणी चालू होती। प्रत्येक वारकऱ्याचा 1 लाख रुपयाचा विमा या सरकारने काढलेला आहे। प्रत्येक वारकऱ्याला बाटलीमध्ये बंद केलेलं शुद्ध पाणी देण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती। हा पहिला प्रसंग आहे की सरकारी पूजा चालू असताना एकाही वारकऱ्यांचं दर्शन थांबवलेलं नव्हतं। संपूर्ण विठोबाचं मंगल स्नान होताना त्या ठिकाणी दिसत असतो। त्या ठिकाणी पेहराव ज्याला विठोबाला केला जातो, विठोबाचा शृंगार केल्यानंतर त्याला आरसा दाखवला जातो। प्रत्येक प्रसंग बघण्याची संधी ही शेकडो किलोमीटर चालत आलेल्या वारकऱ्यांना मिळाली, ही महत्त्वाची बाब आहे। आणि म्हणून मला जर तुम्ही विचारलं की शिक्षण मंत्री म्हणून तुम्ही काय केलं, तर आम्ही मुलांना पूर्णपणे युनिफॉर्म सर्व मुलांना देण्याचा निर्णय घेतला। आतापर्यंत ठराविक मुलांना दिला जात होता, ठराविक मुलांना दिला जात होता। वह्या मोफत देण्याचा निर्णय घेतला। पुस्तकाचं ओझं कमी करावं म्हणून एकच पुस्तक घेऊन याच्या पुढच्या काळामध्ये मुलं शाळेमध्ये येतील। ज्युनियर सिनियर KGची स्थापना या वर्षीपासून महाराष्ट्रामध्ये होते आणि आधुनिक तंत्रज्ञान मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असताना 61,000 शिक्षकांना हे मूळ प्रवाहामध्ये आणले। त्याला 1100 कोटी रुपयाचा खर्च आला। मोठी समाधानाची भावना शिक्षकांमध्ये होत असतानाच शिक्षकांच्या 55,000 पदांची एकंदर भरती होते। त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 30,000 आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 25,000 शिक्षकांची भरती होणार आहे। सर्व केंद्रप्रमुखांच्या जागा भरण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे। अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आपल्या विद्यार्थ्यांना देत असताना व्यावसायिक शिक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि जशी कामं आमच्याकडून होतात तसं आम्ही भव्य असं मराठी भवन बांधतो आहे। येणाऱ्या साहित्यिकांची राहण्याची सोय नव्या मुंबईमध्ये करतो आहे। विश्वकोशाच्यासाठी नवीन इमारतीचं बांधकाम करण्याचं आम्ही प्रस्तावित केलेलं आहे। हे सरकार म्हणजे एक गतिशील सरकार आहे की जे प्रत्येकाची काळजी घेते। महिला बचत गटांसाठी वेगवेगळे निर्णय घेण्यात आलेले आहेत। विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या सुविधा करून देत असताना युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण व्हावा ह्यासाठी वेगवेगळ्या योजना कार्यरत आहे। शेतकऱ्यांनी जे फलोत्पादन केलेलं असतं ते फलोत्पादन खराब होऊ नये म्हणून त्याच्यावर प्रोसेसिंगचा मोठा कार्यक्रम हा महाराष्ट्रामध्ये राबवला जातो आहे। ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर आपलं कर्ज भरलेलं होतं त्यांना 50,000 रुपये थेट त्यांच्या अकाउंटमध्ये पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की संजय गांधी निराधार पेन्शन दुप्पट तर केलीच त्याची अमाऊंट, परंतु त्याच्याचबरोबर ती थेट कशा रीतीने अकाउंटला जमा होईल
भाग न राखायचे, त्याचीसुद्धा काळजी सरकार घेत आहे. आणि विशेषतः मला सांगायचं आहे की आमच्याकडे शिक्षक सेवक नावाची कॅटेगरी होती. 2, 4 आणि 6,000 रुपयावर ही मुलं राबायची. त्यांना आता 16, 18 आणि 20,000 रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतला. असं प्रत्येक क्रायटेरियामध्ये ज्या ठिकाणी टेम्पररी ग्रामसेवक होतं यांचं सुद्धा जवळजवळ 4 ते 5 पटीने त्यांची मानधन वाढवण्यात आलं. म्हणजे एकंदरीत गोरगरिबांचा विचार करणारं हे सरकार आहे. आणि त्याच्यामुळे त्याची जी घोडदौड चालू आहे त्याला 1 वर्ष पूर्ण होतं आहे. खरं तर मला प्रत्येक गोष्ट आठवत नाही, नाहीतर मी तुम्हाला अनेक गोष्टी ह्याच्यापेक्षा अधिकच्या सांगू शकलो असतो. आणि तुम्हाला मी उदाहरण देतो की जे चांगलं काम आज वारकऱ्यांसाठी सरकारने केलं त्याचा परिणाम असा झाला की काल माझं एक मी तुम्हाला गंमत म्हणून उदाहरण सांगतो की माझा एक करमाळ्याला कार्यक्रम होता. मी सोलापूर एअरपोर्टला उतरलो, करमाळ्याला गेलो. तिथं मी सातत्याने सांगत होतो की मला विठोबाच्या दर्शनाला जायचं आहे, कारण मी आदल्या दिवशी दर्शन घेतो, महापूजेला तर जातो पण आदल्या दिवशी दर्शन घेतो. आणि त्याच्याचबरोबर मी तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतो आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेतो. पण सर्वसाधारणपणे परंपरा बघितली तर 11 वाजता ज्ञानेश्वर माऊलींची आणि 11, 11:30 वाजता तुकाराम महाराजांच्या पादुकांची सुद्धा शेजारती होते आणि मग दर्शन बंद होतं. परंतु मी रात्री 11:30 वाजता पोचलो, त्यावेळेसुद्धा ज्ञानेश्वर माऊलींची शेजारती सुरू होती आणि 12:30ला तुकाराम महाराजांच्या पादुकांजवळ पोचलो, त्याला तुकाराम महाराजांची सुद्धा शेजारती चालू होती. तुमच्या मनामध्ये भक्ती पाहिजे, देव तुम्हाला स्वतःहून दर्शन देत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की ही भक्तीची परंपरा आहे, ही परंपरा कायम ठेवत असताना मुख्यमंत्र्यांनी काय नुसतं घोषणा करून थांबले नाही. पंढरपुरामध्ये 100 कोटीचे रस्ते दिले, 110 कोटीची पाणीपुरवठा योजना दिली. त्याच्यानंतर जे स्टाफ आहे संस्थांचा, जे दिवसरात्र पांडुरंगाची सेवा करत असतात, त्यांनी केलेल्या सगळ्या मागण्या मान्य केला. त्यांना अतिरिक्त मोठं पॅकेज हे संस्थांसाठी दिलं. शेवटी असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे सातत्याने लोकांसाठी काहीतरी करत असतात. तुम्ही बघितलं की कबूलतदार गावकर प्रश्न 2.5 वर्ष स्टे देऊन ठेवला होता उबाठा सेनेच्या मुख्याने, तो आमच्या मुख्यमंत्र्यांनी उठवलेला आहे. पुढच्या आठवड्यात त्याच्यावर निर्णय होईल. या ठिकाणी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा निर्णय होत नव्हता, तो निर्णय झालेला आहे. लवकरच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल निर्माण होईल. परंतु वैशिष्ट्य असं आहे की कालच्या मिटिंगमध्ये सुद्धा 9 मेडिकल कॉलेजेस ही नव्याने महाराष्ट्रामध्ये स्थापन होत आहेत. शेवटी डॉक्टर्सचा तुटवडा आहे, लोकांना वैद्यकीय सेवा मिळाल्या पाहिजे याच्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. आणि त्याच्यामुळे एक धडाकेबाज असा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवला जातो. जवळपास 75,000पेक्षा जास्त लोकांची भरती जाहीर केली होती, पण 1.25 लाखापेक्षा जास्त तरुणांना रोजगार मिळणार आहे याचा मला मनापासून आनंद आहे. आणि सरकारच्या मागे सर्वांनी ठामपणे उभं राहावं. आम्ही दिवसरात्र आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काम करत असतात आणि त्यांच्याबरोबर त्यांचे आम्ही सर्व सहकारी तुम्हाला न्याय द्यायला तर बांधील आहोतच, पण सरकार आपल्या दारी येण्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये थेट ज्या ज्या सुविधा नागरिकांसाठी आहे त्या एकाच ठिकाणी सर्वांना एकत्र करून दिल्या जातात, हे सुद्धा ह्या सरकारचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याच्यामुळे जे सहकार्य महाराष्ट्र आणि आशीर्वाद महाराष्ट्राच्या जनतेने ह्या सरकारला दिलेले आहेत त्यांच्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत मजबूत होत असताना महाराष्ट्र भारताच्या खांद्याला खांदा लावून त्याला योग्य योगदान देईल आणि महाराष्ट्राची प्रगती करून महाराष्ट्र भारतामध्ये पहिल्या क्रमांकावर राहील याची मी आपल्याला खात्री देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.